श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला दोडक्याची भाजी चण्याची डाळ घालून कशी बनवतात ती दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. ही बघा, ही शिरोळी मी दोडकी कापून ठेवली आहे. शिरोळी पण म्हणतात याला. हे बघा, हे असं वरचं ते एक तासून घेतलं आहे. जे आपण बटाटे असतो ना त्याच्या याने मी तासून घेतलं आहे हे शिरोळी, सॉरी दोडकी. आणि हा कांदा आहे फोडणीसाठी. हा ओला खोबरा आहे, ते वाटायचं आहे मला वाटण मालवणी मसाला घालून. चण्याची डाळ, हिंग, मोहरी, थोडंसं गूळ, हळद आणि चवीपुरतं मीठ, आणि तेल फोडणीला. हां, मालवणी मसाल्याचं वाटण करायचं आहे ते नुसतं खोबऱ्यामध्ये घालून. कढई ठेवली आहे मी. गॅस फास्ट आहे. कढई आता तापली आहे. आता तेल टाकते त्याच्यामध्ये. गॅस थोडा बारीक करते. 3 ते 4 चमचे टाकायचं तेल. हिंग आणि मोहरी टाकते याच्यामध्ये. भाजू दे चांगले ते सगळे. आता कांदा घालते. कांदा थोडा चांगला परतू दे. भाजून घेते चांगलं. शिरोळी घालते आता. कांदा चांगला भाजला आहे. सगळे घालून घेऊया शिरोळी. शिरोळी देते मला तोंडात माझ्या. दोडकं बोलतो त्याला. सारखी शिरोळीच म्हणते, सवय झाली ना शिरोळी करायची, त्याच्यामुळे शिरोळी देतात तोंडात. चण्याची डाळ घालून घेते. ही फुगत घातलेली. 1-1.5 तास तरी फुगत ठेवली मी. पाणी काढून घेतलं सगळं, ते टाकायला बरी पडते ना. आता एकदा ढवळून घेऊया. आता हे झाकून ठेवते थोडं. हे सगळं परतून घेते आणि थोडं वाफ यायला देऊया. नंतर मग हळद आणि मीठ टाकूया याच्यामध्ये. आता याला वाफ आली आहे चांगली. आता उघडून बघते. शिजत ठेवायचं आहे. अजून हळद आणि हे टाकूया. पहिलं अर्धा चमचा हळद, वरून टाकली हळद, म्हणजे फोडणीला घातली नाही. आणि थोडंसं गूळ, चवीपुरतं. साखर नाही, गूळ घातलं. आता ढवळून घेते जरा. एक चमचा मीठ घालते आणि आणखी अर्धा चमचा, म्हणजे 1.5 चमचा आपल्या चवीप्रमाणे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ घालून झालं. आता एकदा ढवळून घेते. झाकणे घालून आपण मग ते शिजत ठेवायची. आता गॅस जरा बारीक करून मी शिजत ठेवते. डाळ आणि ते शिरोळी शिजली पाहिजे चांगली. दोडकं शिरोळी सारखं येत नाही तोंडामध्ये, सवय झाली ना. किती वेळ शिजवायचं आता हे? 10 ते 15 मिनटं शिजवायची. आता हे वाटण करून घेते. 1 चमचा मसाला घालते, कारण मसाला तिखट आहे. हा मालवणी मसाला आहे. थोडासा जरासा घालते बस. हे असंच ओलंच वाटण करून घ्या. फक्त मालवणी मसाला भाजलेला आहे तो, आणि खोबरं ओलंच आहे. मिक्सरला लावून घे. हां, मिक्सरला लावून घ्यायचं आहे ते. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील हे, तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. झाली भाजी रेडी? नाही, भाजी रेडी नाही झाली आहे ना.
मग अशी मी सांगायला विसरले, थोडा गरम मसाला पण याच्यात टाकायचा. घाईने विसरले, थोडासा टाकायचा आणि मग ते वाटण घालायचं याच्यात. असं अचानक टाकल्यावर चालतं मध्येच? हां, त्याच्यात काय नाही, ते गरम मसाला भात दिलाच असतो ना, थोडासा टाकायचा. ते चवीमध्ये काय फरक नाही, काय नाही, वास चांगला आहे ना त्याच्यामध्ये. थोडं म्हणजे मसाल्यामध्ये थोडंसं सामान कमी असतं ना, मग त्याच्यामध्ये लागतं. तुम्हाला घट्ट करायची असेल तर घट्ट करू शकता, रस्सा भाजी ठेवायची असेल तर रस्सा भाजी ठेवू शकता. तर मी थोडी रस्सा भाजीच ठेवणार आहे, कारण जेवायला वगैरे बरं पडतं ह्याने. आता शिजली आहे, आता वाटण घालते याच्यामध्ये. हे वाटण असं झालं आहे तयार. हे असं वाटण घातलंय. धावून घेते. छान होती भाजी, तुम्ही एकदा करून बघा. शिरोळ्याची भाजी पण आणि आमटी पण मस्त लागते. सारखं म्हणजे शिरोळ्या दोडकी येतच नाही. आता थोडंसं हे पाणी घातलं, 1 पेला आणि थोडंसं घातलंय. आता जरा एकदा वाफ येण्यासाठी ठेवणार आहे झाकण याच्यावरती. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसे तुम्हाला हे वाटतं रेसिपीचे. ही बघा भाजी आता तयार झाली आहे. मी थोडी पातळ मगाशी मी तुम्हाला बोलले, तुम्हाला जर सुकी करायची असेल तर तुम्ही सुकी पण करू शकता. एकदम कमी पाणी टाकायचं. हां, कमी पाणी टाकायचं. मला रस्सा ठेवायचा होता म्हणून मी जास्त पाणी घातलं. झाली आता फक्त वाटण घातल्यावरती 2-3 मिनटं असं ठेवायचं झाकणे, म्हणजे ते चांगलं हे होतो नाही खोबरं वगैरे त्याच्यामध्ये. झाली आता, गॅस बंद करते.